मनसे नेत्यांची शिवतीर्थवर आता बैठक सुरू झाली आहे। ठाणे आणि कल्याण विभागाची आजची ही बैठक आहे आणि अविनाश जाधव मनसेचे नेते त्याचप्रमाणे राजू पाटील शिवतीर्थवर आता दाखल झालेत आणि निवडणुकांसाठी ठाणे आणि कल्याणमधल्या जागांचा यामध्ये आढावा घेतला जातोय। सध्या मनसेचं ठाणे आणि कल्याणमध्ये शक्तिबळ किती आहे हे तपासलं जात आहे। किती जागा या ठिकाणी निवडता येतील आणि निवडणुकीमध्ये उभं राहता येईल या संदर्भातली ही सगळी चाचपणी सुरू आहे। त्यामुळे शिवतीर्थवर सुरू असलेल्या या बैठकीसंदर्भातली प्रत्येक अपडेट घडामोड आपण पाहणार आहोत। ठाणे आणि कल्याण विभागाची आजची ही बैठक आहे। अविनाश जाधव ठाण्यातले मनसेचे नेते आणि राजू पाटील कल्याणमधले मनसेचे नेते सध्या शिवतीर्थवर दाखल झालेले आहेत आणि राज ठाकरे यांच्या समवेत ही महत्त्वाची चर्चा सध्या सुरू आहे। त्या जागांची चाचपणी केली जाते। किती मोठं शक्तिबळ संख्याबळ इथं उभं राहू शकतं, किती मोठा पाठिंबा असू शकतो, इथले महत्त्वाचे मुद्दे काय असू शकतात, या अनेक बाबींवर आता या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे।